मजून आलं तेव्हा स्तंकानी आहे. मुझी कविता आहे मोतूराम. मोतू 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 आई मोतूराम. गलमत तल आहे पेटूराम. खाए पिए मच आहे. खाए पिए मच आहे. आए पेटूराम. मोतू मोतू पेटू पेटू. पेट खरी तो ज्याने छेतो. पेटाना जो खुगलं दे दो. मोतू मोतू पेटू पेटू. पारखेले यो खाल्लाय. पारखेले पियो खाल्लाय.